160 मसाले। आमच्याकडे मालवणी गरम मसाला, स्पेशल मच्छी मसाले, हळद, भाजका मसाला असे विविध प्रकारचे प्रसिद्ध मसाले मिळतील। तसेच सर्व प्रकारचे लोणचे देखील आमच्याजवळ मिळेल। प्रोपरायटर दिलीप शिरसाट, संपर्क 84 32 22 40 32। प्रोपरायटर अमेश शिरसाट, संपर्क 96 37 17 05 66। आमचा पत्ता कुडाळ बाजारपेठ। जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गटांच्या निवडणुकांची तारीख अंतिम टप्प्यात येऊन ओबीसी आरक्षणामुळे रद्द झाले होते। आरक्षणाची सोडत गुरुवार दिनांक 28 जुलै रोजी होणार आहे। यापूर्वी बुधवार दिनांक 23 जुलैला होणाऱ्या आरक्षण सोडतीला राज्य निवडणूक आयोगाने स्थगिती दिली होती। सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण रद्द केलं होतं। याच पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेच्या 55 गट आणि 110 गणांची रचना होऊन ओबीसी वगळता इतर आरक्षण सोडतीचा कार्यक्रम निश्चित झाला होता। मात्र आरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयात होणाऱ्या सुनावणीच्या पार्श्वभूमी गेल्या आठवड्यात 13 जुलै रोजी होणारी आरक्षण सोडत रद्द करण्यात आली होती। मात्र 20 जुलै रोजी सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण देण्याचा निर्णय दिला आहे। त्यामुळे आता होणाऱ्या निवडणुका आरक्षणानुसार होणार आहेत। राज्य निवडणूक आयोगाने आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर केला आहे। त्यानुसार जिल्हाधिकारी मंगळवार दिनांक 26 जुलै रोजी आरक्षण सोडतीची अधिसूचना जाहीर करतील व त्यानंतर गुरुवारी 28 जुलैला प्रत्यक्ष आरक्षणाची सोडत होणार आहे। जिल्हा परिषद गटासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या पातळीवर आरक्षणाची सोडत होईल, तर पंचायत समिती गटांसाठी तहसीलदार पातळीवर आरक्षण सोडत होणार आहे। 5 ऑगस्ट रोजी अंतिम आरक्षण जाहीर होणार आहे अशी माहिती समोर आली आहे। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।